रामकृष्णारी ट्रेन मध्ये बी काय चालू केलंय. मी मॅगी बनवायचं मला वाटतं आलू पराठा, पनीर पराठा, चाउमीन, नूडल्स, मॅगी बनवायला चालू केलं. निवड साहेबांना रेडीमेड नाश्ता आणला आणि बघा आता इथे मॅगी, पनीर पराठे, आधी चहा. म्हणजे सांगण्याचे तात्पर्य म्हणजे मला इथे पण सुट्टी नाहीये, इथे पण चालूच आहे. किचनच म्हणता येईल, चालू आहे. मध्ये ते दीदीने बॅग घ्यायला आली म्हणून जरा आडवं आलं. किचन चालू आहे. आता मॅगी होते. पाण्याच्या बाटल्या आणल्या आहेत 30 रुपयाला 2. त्याच्यातून आता मॅगी, त्यांना रेडीमेड नाश्ता. आधी किती जणांचा चहा झाला? 10-12 जणांचा, 15 जणांचा चहा. याच्यावरच बोंबलला. एकादशी आहे आणि पण सुट्टी नाहीये. ताई पण मला मदत करू लागल्या. ताई पण या तुम्ही पण मॅगी खायला, ज्यांचा उपास आहे त्यांच्यासाठी आमची एकादशी. मस्त चहा पण आम्ही खडी साखरचा बनवला. तुम्ही पण घरी खडी साखरचा चहा बनवून कधी कधी पीत जा, घशासाठी चांगला असतो. या मॅगी खायला. झाली.